जिंतूर तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजनेपासून वंचित असलेल्या पात्र महिला लाभार्थ्यांना योजनेचा तात्काळ लाभ देण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस महिला तालुका अध्यक्ष मनीषा केंद्रे यांनी आज तहसीलदार सखाराम मांडवगडे यांच्याकडे केली आहे. यावेळी त्यांनी असंख्य निराधार महिलांना घेऊन तहसील कार्यालयामध्ये आणून निवेदन सादर देखील करत त्यांचे गहाणे मांडले. कित्येक वेळी विविध योजनेच्या संचिका भरून सुद्धा विविध सबबीखाली सदर असंख्य पात्र आणि गरजू महिलांना अनुदानाचा लाभ भेटत नव्हता. ही बाब लक्षात घेता स्थानिक राष्ट्रवादी काँग्रेस महिला तालुका अध्यक्ष मनीषा केंद्रे यांनी स्वतः पुढाकार घेत असंख्य पात्र लाभधारकांना सोबत घेत चक्क तहसीलदार यांची भेट घेत निवेदन सादर केले. या निवेदनात त्यांनी अशीही मागणी केली की कित्येक लाभार्थी पात्र असून त्यांना वेळेवर अनुदान भेटत नाही. जे जे पात्र आणि गरजू आणि निराधार विधवा किंवा वयस्क महिला आहेत त्यांना तत्काळ त्यांच्या दाखल केलेल्या संचिकेस मंजुरी द्यावी अशी मागणी मनीषा केंद्रे यांनी केली. यावेळी त्यांच्या समवेत सरोजा देशमुख, वैशाली मोरे, बेबी मोरे, लीलाबाई केंद्रे, गंगा बिलवकर, विमल जाधव, यशोदा पुरी, विजयमाला मुटकुळे, लीलाबाई बर्वे यांच्यासह असंख्य महिलांचा सहभाग होता. प्रदर्शनाला आणि प्रेक्षकांच्या सोबत राहून आज मी माझ्या तालुक्यातील महिला ज्या वंचित आहेत, ज्यांना श्रावण बाळ, निराधार किंवा विधवा ह्या पगारीपासून ह्या महिला खूप वंचित आहेत, या महिलांना त्या पगारीचा किंवा शासकीय योजनेचा योग्य लाभ मिळावा, त्या लाभापासून त्या वंचित राहू नये म्हणून आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. आज जरी आम्ही कमी महिला दिसत असलो तरी भरपूर महिला आहेत, पण आज कोविडचा एवढं मोठं प्रमाण आहे, त्या प्रमाणामुळं आम्ही अगदी मोठ्या महिला इथे येऊन आज तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं. आणि तहसीलदार साहेबांनी सुद्धा आम्हाला खूप चांगलं मार्गदर्शन करून त्यांनी आम्हाला शब्द दिला की तुम्ही योग्य ते कागदपत्राची पूर्तता करा, नक्कीच लवकरात लवकर. यावेळी आपण दाखल केलेल्या संचिकेची तलाठी आणि मंडळ अधिकारी यांच्यामार्फत जागमोक्यावर अंतिम चौकशी पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या अहवालानुसार पात्र लाभार्थ्यास तत्काळ न्याय देण्याची आमची भूमिका आहे असे तहसीलदार सखाराम मांडवगडे यांनी स्पष्ट केले. म्हणजे कोणाच माझा राज्य नाही, कोणाच नाही, रूल ऑफ लॉ, कायद्याचं राज्य. आम्हाला या योजनेसाठी शासनाने नियम ठरवून दिले, त्या नियमात जर तुम्ही बसणार तुम्हाला, पण नियमात जर बसत नसलं कोणी, आता श्रावण बाळ आहे 65 वर्षापेक्षा जास्त आहे, ते 65 वर्षापेक्षा जास्त वय असलं तर तुला देऊ शकतो आपण. गुणीरत्न वाकोडे, MCN न्यूज, जिंतूर.